नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचे आवडते कुरकुरे। आता एक मी तोडूनही दाखवत आहे मी तुम्हाला। किती छान झालेले आहेत, आतूनही छान पोकळ आणि एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत। आवाज ऐकूनच तुम्हाला कळलं असेल आपले कुरकुरे किती छान कुरकुरीत झालेले आहेत ते। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मेजरिंग कपने मी पोहे घेतलेले आहेत। या कपानेच आपल्याला सर्व जिन्नस मोजून घ्यायचा आहे। 1 कप मी पोहे घेतलेले आहेत। याच्या पाव वाटी मी बेसन घेतलेलं आहे। साधारण हे 2-3 चमचे बेसन आहे। हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। पेरी पेरी मसाला घेतला आहे। 2 चमचे तेल घेतलेलं आहे। 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपल्याला पोहे छान चाळून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ करून घ्यायचे आहेत। जे काही कचरा वगैरे असेल तो काढून घ्यायचा आहे आपल्याला। पोहे छान साफ झालेले आहेत, ते आता आपल्याला एका मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत। 1 कप घेतलेले पोहे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत। असं छान बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला। जे पोहे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, बारीक पावडर करून घेतलेले आहे, ते आता आपण जो मेजरिंग कप घेतलेला आहे त्यामध्ये काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर आपली पोहेची पूड अर्धा कप झालेली आहे। ती आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे। आता यामध्ये बेसन टाकायचं आहे आणि हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे। ते सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। पिठाच्या सर्व गाठी अशी चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत। जर का तुम्हाला हवे असेल तर तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ चाळणीनेही चाळून घेऊ शकता। तीनही पिठं छान मिक्स करून घेतलेली आहेत। आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे। आपण ज्या कपाने 1 कप पोहे घेतलेले आहेत त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे। मी अगोदरच कढई गरम करत ठेवल्यामुळे पाणी लगेच उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता यामध्ये आपण जी पिठं मिक्स करून घेतलेली आहेत ती टाकायची आहेत। आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि जी पिठं आपण मिक्स करून घेतलेली आहे ती टाकायची आहेत आणि सर्व छान मिक्स करून घ्यायची आहेत। सर्व गाठी छान फोडून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता पोहे, बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाने पाणी कसं शोषून घेतलेलं आहे। असा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 5-10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे। झाकण ठेवल्यामुळे आपल्या पिठाला उकड छान बसते। 10 मिनिटं झालेली आहेत, आपल्या पिठाला छान उकड बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपल्याला हे पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे। आता हे थोडंसं कोमट गरम आहे तेव्हाच आपल्याला हे थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे। तुम्ही पावभाजीच्या मॅशरनेही मॅश करू शकता किंवा असं एखाद्या पेल्यानेही तुम्ही मॅश करून घेऊ शकता। आता हे हाताने मळता येईल असं छान गार झालेलं आहे हे पीठ। आता यामध्ये आपल्याला 2 चमचे घेतलेला आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत। जर का तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर या ऐवजी तुम्ही 4 चमचे तांदळाचं पीठही टाकू शकता किंवा अरारोटही घेऊ शकता। आता हे 2 चमचे घेतलेले कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकायचं आहे। आता 2 चमचे घेतलेलं तेल टाकायचं आहे। आता हे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे यामध्ये। जर का पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी घेऊ शकता। पाण्यामध्ये थोडंसं हात ओला करून घेतलेला आहे मी आणि आणखीन थोडंसं छान मळून घेत आहे मी। पीठ छान मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। या पद्धतीने पीठ मळलेलं आहे मी। आता यातील छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला आणि कुरकुरेसारखा त्याला आकार द्यायचा आहे। असं एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे पिठामधला आणि तो छान असं गोल करायचा आहे आणि छान असं लांबट असं आपल्याला त्या गोलाला करून घ्यायचं आहे, असं लांबट। आणि कुरकुरेचा शेप देण्यासाठी असं बोटांच्या साईडला आपल्याला असं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे। हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर शेप आलेला आहे आपल्या कुरकुऱ्यांना।
आपण पिठाला कुरकुऱ्यांचा शेप देऊन झालेला आहे. आता ते तळण्यासाठी तयार आहेत. लोखंडी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ज्याला आपण शेप देऊन घेतलेले आहेत ते कुरकुरे आपण त्यामध्ये टाकायचे आहेत. अगोदर पिठाचा थोडासा गोळा आपण टाकून पाहूया की म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे की नाही ते. पटकन असा वर आलेला आहे म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता हा काढून घेऊया आपण. आता यामध्ये सोडायचे आहेत. एक मिनिटासाठी आपल्याला अजिबात त्याला झारा वगैरे लावायचा नाही. 1 मिनिट झाल्यानंतरच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय कुरकुरे कसे छान फुलून वर आलेले आहेत. 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं हलवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात एकमेकाला चिटकलेही नाही आहेत. ते छान असे वेगळे वेगळे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर दिसत आहेत ते तेलामध्ये. एक 5-6 मिनिटासाठी आपल्याला मंद गॅसवरती छान आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, छान सोनेरी रंग येईपर्यंत. तुम्हाला तर माहितीच आहे लहान मुलांना बाहेरचे कुरकुरे किती आवडतात. जर का आपण घरच्या घरी छान पोह्यांपासून ही रेसिपी बनवली तर ही किती छान हेल्दी रेसिपी आहे तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे तुम्ही ही अशी छान रेसिपी बनवा आणि तुमच्या मुलाला छान पोह्यांचे कुरकुरे करून द्या. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झालेली मला कमेंट्स करून कळवा. तुम्ही याआधी कधी कुरकुरेची रेसिपी बनवलेली आहे का तेही मला सांगा. 5-6 मिनिटं झालेले आहेत. छान आपण तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे तेलाचे बुडबुडे हे थोडेसे कमी झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही ऐकू शकताय की आपले कुरकुरे किती छान क्रिस्पी झालेले आहेत आणि छान झालेले आहेत. आता गरम असतानाच आपल्याला त्यावरती पेरी पेरी मसाला टाकायचा आहे. आता आवडीनुसार पेरी पेरी मसाला टाकायचा आहे. आणि थोडंसं गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे म्हणजे मसाला छान त्याला चिटकून राहतो. आणि छान असं टॉस करून घ्यायचं आहे. तुम्ही याला कोणताही फ्लेवर देऊ शकता. तुम्हाला हवा असेल तर थोडीशी आमचूर पावडर आणि मिरची पावडर ही टाकून तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. छान असं पेरी पेरी मसाला असेल तर तोही टाकून असं छान मिक्स करून घ्यायचा आहे. किती सुंदर रंग आलेले पाहू शकता तुम्ही आपल्या कुरकुऱ्यांना. आवाज ऐकूनच तुम्हाला कळलं असेल आपले कुरकुरे किती छान कुरकुरीत झालेले आहेत ते. आता एक मी तोडूनही दाखवत आहे मी तुम्हाला. किती छान झालेले आहेत. आतूनही छान पोकळ आणि एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.